नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत अंड्याचा रस्सा। तर त्याच्यासाठी आपल्याला मिरची, आलं आणि लसूण हे मिक्सरला बारीक करून मसाला घ्यायचा आहे। तसेच आपल्याला टोमॅटो, खोबरं सुकं नाही तर ओलं, कुठलं पण खोबरं असलं तरी चालेल, आणि दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत। तर आपण जे कांदे घेतलेले आहेत ते आधी आपण तव्यामध्ये भाजून घेऊ। भाजून का, कारण त्याचा कच्चेपणा आहे तो मोडेल आणि मसाला जो बनेल तो त्याला चांगला वास येईल। तसेच चला आता आपण हा मसाला मिक्सरमध्ये वाटून घेऊया। बघा, तर आपला कांदा पूर्णपणे भाजलेला आहे, तर आपण हा काढून घेऊ। हे बघा, मसाला आपला तयार झालेला आहे। तर आपण आता खोबरं टाकू। खोबरंसुद्धा आपल्याला लालसर होईपर्यंत करायचं आहे। हे बघा, खोबरं आपलं लाल झालेलं आहे। तर खोबरंसुद्धा आपण काढून घेऊ। आता टोमॅटो टाकूया। टोमॅटोसुद्धा आपल्याला तव्यावरती लाल होईपर्यंत हे करायचं आहे, भाजायचं आहे, जेणेकरून त्याचं पाणी निघून जाईल। मला इकडे टोमॅटो थोडा कमी वाटतो म्हणून मी टोमॅटो एक मीडियम आकाराचा कापते आणि त्याच्यामध्ये भाजायला टाकते। तर बघा, मी टोमॅटो टाकलेला आहे, तर आपण टोमॅटो हा चांगला परतून घेऊया। तर आपला टोमॅटो हा चांगल्या प्रकारे भाजून झालेला आहे, तर आपण काढूया। आपला हा हिरवा मसाला काढू। नंतर हे तिन्ही पण खोबरं, हे आपलं खोबरं, टोमॅटो आणि कांदा त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करायला टाकू। एकत्र आपण वाटून घेऊ। चला आता मिक्सरला मी लावते। तर बघा किती चांगला कलर आलेला आहे। तर तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी कढीपत्ते टाकणार आहे। कढीपत्ते टाकल्यावर त्याच्यानंतर आपल्याला जो मिक्सरमध्ये आपला हे आहे मसाला, म्हणजे कांदा टोमॅटो आणि खोबऱ्याचं, तर ते मी वाटणी याच्यामध्ये टाकते आहे। बघा, सर्व वाटण टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि चांगलं तेलामध्ये असं तळून घ्यायचं आहे मसाला, म्हणजे जेणेकरून कांद्याचा आणि टोमॅटोचा तसेच खोबऱ्याचा वास जास्त लागणार नाही। बघा, म्हणजे त्याच्यातला कच्चेपणा हा दूर होतो। तर आपल्याला आता लाल मसाला, गरम मसाला तसेच एव्हरेस्ट चिकन मसाल्याचं पूर्ण पॅकेट व आपल्याला कांदा लसूण चटणी, तर अर्धा चम्मच मी इथे घेतलेला आहे। बघा, आणि हा आपला गरम मसाला, लाल मसाला जरासा जास्त घेतलेला आहे आणि एव्हरेस्ट चिकन मसाला, हे मसाले आपल्याला लागणार आहेत। तर बघा, कांदा, टोमॅटो आणि खोबरं आपलं चांगलं परतून झालेलं आहे। तर त्याच्यामध्ये आपल्याला आता जो आपण हिरवं वाटण केलेलं आहे तर ते टाकायला होईल। तर ते मी आता टाकते।
हे वाटण सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे आणि हे मसाले सुद्धा आपल्याला टाकायचे आहेत। एवढे चिकन मसाला सुद्धा मी टाकलेला आहे पूर्ण पॅकेट। तर बघा मी एवरेस्ट चिकन मसाला पूर्णपणे पाकिट टाकलेला आहे। तर आपण ते मसाले पूर्ण चांगले या मसाल्यामध्ये पोळून घेऊया। हे मसाल्याचं हिरवं पाणी हिरव्या मसाल्याचं पाणी मी टाकत आहे। तर चांगलं आपण हलवून घेऊया। त्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे म्हणजे तेल आपलं वरती थोडंसं येईल। हे बघा चांगला मसाला पूर्णपणे हलवून घेऊया। मसाल्याला किती मस्तपैकी चांगलंच तेल वरती तरताना दिसतोय। तर बघा कशी मस्तपैकी तरी आलेली आहे तेलाला। मसाले चांगल्यापणे प्रकारे आपण हे करून घेतलो तेलामध्ये तळून तर चांगलं आपल्याला वाटण लागते। तर बघा आपला पूर्णपणे आपला मसाला पोळलेला आहे। तर त्याच्यामध्ये मी हे चार अंडी घेतलेले आहेत, ती चार अंडी मी ॲड करणार आहे। तर एक अंडं हातून माझ्या तुटलेलं आहे। हे बघा तर मी आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालेन आणि मग ही अंडी टाकणार आहे। थोडंसं पाणी घालून आपण हलवूया। अंडी मी टाकत आहे आणि हे लास्टमध्ये मी तुटलेलं अंडे टाकते। तर नक्कीच तुम्हाला असं आवडेल, नक्की करून बघा। तुम्ही बघा तुम्हाला नक्कीच आवडेल, असं करून बघा। आता आपण मीठ टाकूया। स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, जेवढं हवे हवं असेल तेवढं। आणि मसाल्यामध्ये चांगलं अंडी त्याच्यामध्ये हे करून घ्यायचं। जर कोणाला वाटलं तर त्याने चिरेसुद्धा पाडू शकतात अंड्यावरती, तर मी पाडलेले नाही आहेत। तर बघा मस्तपैकी किती चांगला मसाला आपला दिसतोय, चांगला कलरसुद्धा आलेला आहे। तर नक्कीच आवडला असला व्हिडिओ तर शेअर करा। मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते आहे, माझ्या हातून जरी काही चूक झालेले असेल बोलताना तर मला समजून घ्या तुम्ही। तर नक्की ही करून रेसिपी बघा, मला नक्की आवडेल। आणि लाईक करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।